नमस्कार, गृहिणी टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पातेल्यामध्ये रेशनिंगच्या तांदळापासून मोकळा सुटसुटीत भात कसा करायचा. मीडियम आकाराचं छोटं पातेलं घेतलं आहे. त्यात 1-1.5 चमचा तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल तापल्यानंतर जिरे, तेजपत्ता, 2 इलायची, चक्री फुलाची 1 पाकळी, 2 मोठे मोठे तुकडे केलेल्या मिरच्या असं सगळं घालून घ्यायचं आणि 1 मध्यम साईजचा पातळ चिरलेला कांदा. कांदा भाजून होते तोपर्यंत दुसऱ्या साईडला कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचे आणि त्यामध्ये 1.5 वाटी तांदूळ घालून भाजून घ्यायचे. भाजायचं म्हणजे अगदी खरपूस नाही भाजायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं. कलर चेंज होईपर्यंत थोडंसं भाजायचं. अशाच वेगवेगळ्या रेसिपी, मेकअप, हेअरस्टाईल, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी गृहिणी टीव्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत इकडं कांदा चांगला भाजून झाला आहे. आता यामध्ये पातळ उभा चिरलेला 1 टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे. तांदळात छान कलर चेंज झाला आहे. आता गॅस बंद करून घ्या. इकडे टोमॅटोही छान परतून झाला आहे. आता यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, सुहाना बिर्याणी मसाला 1 छोटे पॅकेट पूर्ण टाकायचं आहे. त्यामध्ये मसाला टाकल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये भाजलेला तांदूळ घालून तोही थोडासा परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालून शिजण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे 10-15 मिनिटांसाठी. पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही भातामधलं सगळं पाणी तांदळाने शोषून घेतलं. तर त्यामध्ये 1 फुलपात्रामध्ये थोडंसं शिल्लक राहील इतकं पाणी घालून घ्या आणि ते सर्व भात हलवून घ्यायचा आहे आणि यावर झाकण ठेवून परत 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटांनी पुन्हा काढून पाहायचं आहे आणि एकदा परत त्याला हलवून घ्यायचा आहे चांगला खालचा वरचा, म्हणजे सगळीकडून तो शिजला जातो. नाहीतर वरचा कच्चा राहतो आणि खालचा तांदूळ शिजला जातो. आता परत एकदा झाकण ठेवून 15 मिनिटाची वाफ द्यायची आहे. 15 मिनिटाची वाफ झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता भात पूर्ण झालेला आहे. तांदूळ चांगला शिजलेला आहे मऊसूत असा. आता यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.